हीन कामगार अचानक गावी आला. अचानक म्हणजे बघायला आलो. तू किती काम करतेस? अगं वर्षा आण पटापट. हां वर्षात काम बरं नाही सांगत आहे. कापायला कसली हात कोण धरणार नाही. उघडव पुष्पक मात्र मागे काढलं ना. पुष्पाला फिरता जा दगडे. लावला मळवशीत कोणी असं तर पहिलं हे नाही. हां कापला शिव निर्यात पोटी फुटून ह्या याचा काय आला. नाही काय प्रश्न विचारता कापू घेता. ह्यो एक पुढे करतात. सोडून दे जोडूक तरी जोडूक येतात. आता पुढचे पण येतात. ते बघ ते बोलले फक्त मग पुष्पाचाच इंटरव्ह्यू आहे. होय आता ते चॅनलचं नाव सांगते तुका कायच्या तर अर्धा आज तुझं इंटरव्ह्यू वेगळं सेपरेट. तू नाही मी नाही त्याच्यात. कोण त्यांना फक्त पुष्पाच वया. कोण एवढं ते हत ते इंग्लिश चॅनल. इंग्लिश हॅलो. काय रे फोन केलं? होय होय खवतस क. अरे तर ड्रोनचा काम होता. ड्रोन का मोबाईल लावलेलो होतो. करतं काय हो? भाताचा पाऊस भरलो मरा नाही का. पाऊस भरला आता कसलो पाऊस? पाऊस पण लागता बाबा. हा मग किती कोपरे कापूचे अजून? नाही हे कापलं आता 2 कापले सकाळी. ते आता झोडणार लगेच. चालत. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतोय. आता दुपारचे वाजता आहेत 3 वाजायला आले आहेत आणि मी आलो आहे कणकवलीमध्ये. म्हणजे डिरेक्टली मुंबईवरूनच येतोय आता येतोय तो. कारण काल बाबूचा फोन आलेला गावी ये म्हणून. एक शूट करायचं आहे. देवीचा उत्सव आहे तो शूट करायचा आहे. मला पण तसं काय फारसं असं काम नव्हतं. जेवढी काय कामं होती झालेली होती. तर मग मी रात्री डिसाईड केलं की निघूया म्हणून. कारण की तिकीट वगैरे कुठेच मिळत नव्हती अर्जंटमध्ये, ट्रेनची म्हणा किंवा बसची. तर मग आई पण माझ्यासोबत आहे. तर आई आणि मी ठरवलं की गाडी न्यायचं. म्हणून आम्ही आज सकाळी पहाटे 5 वाजता निघालो आणि आता 3 वाजलेत. 3 वाजता आहेत आणि आता पोचलो इथे. एवढा पटापट आलो म्हणजे 3 वाजता आपलं कालवण हॉटेल बंद होणार होतं आणि बाकी पटकन एवढं गडबडीत कुठेतरी नवीन ठिकाणी ट्राय करायचं ते थोडं मला रिस्की वाटतं. हे आपलं रोजचं आहे म्हणून इकडे येणं मी जास्त प्रिफर करतो. की एवढं सगळं गडबड गोंधळ असतं मुंबईतून इथे येणं शूट करणं. बाबू पण करता पण माका येवचाच लागतं आदनामध्ये. तर पहिले जसे गॅप पडायचे पहिले 4-5 दिवस पण मध्ये गॅप पडायचे ते तसं होऊ नये म्हणून मी सारखा येत असतो. कारण की मी एकदा येऊन मी आधी पण आपल्या लोकसत्ताच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की एकदा आल्यानंतर आम्ही बरेच व्हिडिओ शूट करतो. आम्हाला पण तेव्हा त्याची कल्पना असते किती झालेत पण ते असे नंतर उपयोगात येतात. नाहीतर फक्त बाबू जर शूट करत राहिला आणि मी इथे वाट बघत राहिलो होतो मध्ये 4-5 दिवसाचा गॅप तर एकदम स्वाभाविक आहे. आता पण बाबू तिकडे भात कापणीच्या गडबडीत आहे त्यामुळे तो व्हिडिओ आता बरेच दिवस त्याने केलेला नाही. भात कापणीचा पण त्याने एक व्हिडिओ केलेला आहे. तर ही सगळी गडबड गोंधळ असते म्हणून मला यावं लागतं. तर आता बाबूला माहीत नाही मी इथे आलो आहे ते गावी. त्याने मला सांगितलेलं आज येण्यासाठी आणि मी त्याला सांगितलं की तिकीट वगैरे मिळालं नाही आहे तर मला काही जमणार नाही आहे. तर आता त्याला जाऊन तिथे सरप्राईज द्यायचं आहे म्हणून मी आलो आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या समोरच त्याला फोन लावला की त्याला सांगितलं तर येत नाही त्यांना. तरी पण ते आता गेल्याबरोबर तू बोलणार माका माहिती होता तू येणार होतं. तर तू सैसून बिसून कॉल केला असेल आता सगळं तो बोलणार आहे तुम्हाला कळेलच ते. तर चला आता भूक लागली आहे मरणाची. आईने ऑर्डर पण दिली आहे. आईचा पण फोन येऊन गेला. तर आता कालवण हॉटेलमध्ये जेवूया आणि मग तिथून आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. इथून काय 1 तासभर लागेल आपल्याला घरी पोचायला. तर चला. तर मित्रांनो आता जेवण वगैरे दुपारचे आता वाजलेत किती वाजले 4:15. हां 4:15 झालेत आणि आता मी नारंगात पोचलो आहे. आणि मागच्या वेळेत आईने सांगितलेला डायलॉग मारलेला की भात कापणीच्या वेळेला मी येईन. तर भात कापणीच्या वेळेला ती आलेली आहे आणि आपण नारंगात पोचलो आहे. आणि बाबलो आता काय करतात बघूया. बाबल्याची रिएक्शन बघूया. तिकडे भात जोडत आहेत योगा तिकडे बडबड चालू केली आहे त्यांनी.
आता त्यांची रिएक्शन बघा. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते तोच डायलॉग मारणार. आमका माहिती होता तुम्ही येणार असते ती. हा तोच डायलॉग आता बघा. लगेच सगळी बघायला लागली. आता तुम्ही व्हिडिओ बघताना वाटत असेल तुम्हाला की आम्ही पटकन आलो, पण याच्यात 10 दिवस गेले आधीच्या व्हिडिओमध्ये आणि यात 10 दिवसांनी येतोय. आता रिॲक्शन बघा फक्त. अरे अजून तुमचा झालाच नाही आमका माहिती होतं. तुला काय वाटतं आम्हाला माहित नव्हतं. डायलॉग तुला माहिती होतं? मग आई हा काय मी खोटा सांगते ना. वर्षा पिक्चर मीच सांगलोय. काय सांगितलं? त्याने माझा फोन उचललाय नाही म्हटलं म्हटलं इलो आहे. त्याच्यानंतरचा काय? नंतर मी म्हणजे नंतर फोन केलेला आहे तू तुका. विचारलंस ना अकडे पाऊसा मगच अरे नंदन हा मग मी आधीच व्हिडिओ सांगितलं बाबलो येऊन डायलॉग मारणारा. सांगितलंय की नाही तू अरे. काय तसा डिमार्ट मध्ये आहे. हा हा तेव्हाच माझ्या लक्षात मेसेज फोन उचलत नाही म्हटलं इलो आहे. फोन केल्याशिवाय राहणार नाही म्हटलं. फोन केलाय ना. मग उचललंच नाही तो. डोक्या बिक्या जड होत. आता झाला बरा. आता उतरला. मला जड झालं वाटलं की उतरला पहिली काय? टीचर कवळी द्यावा एक चढवा. अरे घेणारच भात कापू केलेला. बिन कामगार अचानक गावी आला. अचानक म्हणजे बघायला आलो तू किती काम करतेस. हा तर मित्रांनो हे बघा, एक साईडला झोडायचं काम चालू आहे आणि एक साईडला बाबू ते मशीनवर लावतोय. हे तू गेल्या टायमाला सांगितलेलं आमच्याकडे पारंपरिक पद्धतीत जोडलं जातं. काम चालू आहे. दोन्ही पण काम चालू आहे. तीन पद्धती एका चालू- हाताने खाजवतं तीन काय? पद्धती चालू होत्या. या घराकडे खाजवू नाही या. त्यामुळे लाल झाला भाऊ. उतरून दे ना. इथे बघ किती हो. अरे होय ह्याच्यात मरतात ते. त्या. काय काय थंडा काय हा? काय बोलतोय या काहीतरी. म्हणजे तुका माहिती होतं मी येणार आहे. अरे एक सांगले ठेवून द्यावा. जोड्यान काम चालू हा. करा काम या देता होय होय येताना तुम्ही बघा वर्षा आमची कशी काम करते. आज बघत ऐकत नाही आता. संपला आणि नाना इले. गायब ते. कमेंट बघा वाचलास की नाही? काय नानांची ऍक्टिंग हा एक नंबर ऍक्टिंग. त्या इंटरव्ह्यूत लोकसत्ताच्या तुमच्या ऍक्टिंगची तारीफ केली नाही या लोकांनी. हा आधी लोकांना वाटलं तर मी खरे येईलच की काय. नंतर मी मागचं व्हिडिओ टाकलंय ना आपलं मागे काय काय चालू होता त्याच्यात कळलं तुम्ही ऍक्टिंग केलेलं असती. तुम्ही या कार्यक्रमात नाही आज यांच्या? येता की ना गाडी घेऊन. माका वाटलंय ट्रेनने येतच. गाडी घेऊन येता की का वाटलंय गाडीच घेऊन. आई आणि मी अचानक एकदम सकाळी 4 वाजता निघालो. असेच ह्याला फोन केल्यांना नाही तर येत नाही आधी कल्चरचं करतो नंतर रात्री असा करीत राहतो. थांब झोपत नाही. कुसरुंडे जात बघा आल्या कामाला लागली. किती वेळ करणार आहे ती बघूया. करणार हे बाकीच्यांचं सगळ्यांचं झाला पण एवढा पटापट लावला मळवशीत कोणी असं तर पहिलं हे नाही हा कापला शिव निर्यात पोटी फुटून ह्या याचा काय आला. बाबलो पाय मारितच नाही मशीन का. आयत्यावर करतात. बघ वर्षा आण पटापट. हा वर्षात काम खरं नाही सांगत आहे. कापायला कसली हात कोण धरणार नाही. गडव हा विचारा नाना सांग. आमच्या ह्याच्यात जास्त वर्षानंच काम केलं ना भात कापणं. कवळे बिवळे पद्धतशीर देते. पुष्पक मात्र मागे काढलं ना.
पुष्पाला फिरतात दगडे. पुष्पा आणल्या उभे राहणार 4 दिवस त्यातच नाही बघणार आपोआप लावू लागते. ए मामा कॅन्डल मारते का इसको हात धरून कसं राहिलं कॅन्डल दुसरंच मारता आणि तू आपलं असं ह्या करून लावलं असो गो डोकेबाज तो मामा तुझं. त्याचं काम करूया लागत नाही म्हणून कसं थंड पिंड स्पॉन्सर कोण आहे रे? स्पॉन्सर मी भाई. हा? तुमच्यासाठी ठेवला हो माहिती होता तसा काय तुमका सांगा नाही तर एवढं ठेवला असता की बाबू सांगा नको यो यो हे मी डायलॉग आधीच मारून मोकळं झालं. थंड पिणारा ह्या काय मोठा बघा. तर मित्रांनो बघितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे बाबल्यान मारल्यान तो डायलॉग मारल्यात. यांका काय माहिती नव्हतं खरा माणूस बोलणार आहे बघा. ए तुका माहिती होतं आम्ही येणार होतो. आता तू किती वाजता येईल होय? हा मी 2:30 वाजता मग 2:30 वाजल्यापासून काय बोलणार नाही ह्यांच्यात नाही ना. मग हे बाबलो ढाचे देण्यात माका माहित आहे. रिंग कुठं आहे? ती कुठं आहे तरी ती बरं, काढू काय आता? लगेच सारख्या काढीत रावाचा मग तुम्ही काहीच रावा लावी थंय हे फक्त डिरेक्शन देऊ का जर तुम्ही माने नाही कामामध्ये ह्या घेऊ होय. हा म्हटलं किती खायचे? काय सुद्धा बोललंय नाही ह्याच्यात नाही येता हो सगळा भात असा. मग याच्यात नाही येता जास्त की याच्यात. एक फायदा आयत्या जोडवण्यात आयत्याचा वार निर्मळ होता वाऱ्यांचा भात. हा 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 याच्यात टेबल यापा याच्यात चिम बिम सगळा येतो. पण ह्या फास्ट आहे ना काम मशीन. या जोडून होता या जोडून फास्ट आहे तर दुपारपासून केव्हापासून एवढाच जोडतात नाही आणि आता 1 तासात एवढा जोडला. माका वाटलं या मशीनने फास्ट होता की काय या 80 लोकांचा काम म्हणजे बाबल्याचा. बाबल्याचा बरोबर आहे. भातात घाण बघ किती आम्ही बघ जोडलेला फक्त पिशवेत भरूचा. हा. भाताचा काम म्हटलं माझ्या जीवर नाहीलाच होता रे. आम्ही 1 तासात जोडला तेवढा. हा माणसं लागतात काय नाही तो मारतच नाही पाय. पाय मारण्यासाठी तो काय माणूस बोलवले ना तो असोच म्हणून काका गेले. काका पण पाय मारतायत हा मारतच नाही पाय. काका व्हायचा मी रवा नको सगळ्या खायच्या कामाच्या वरती टेक्निकल आमच्या बावल्या कसा माका माहिती तकडे बाहेर घे ताडपत्री घे चार मग हा विचारता घेऊन येऊ का थंडर काय ना थंड जरी किती पियालास तरी त्याचं ताण बघणार कशा बियाला पुष्पा बितात होय मॅडम. नाही काय प्रश्न विचारता कापू घेता ह्यो एक पुढे करता सोडून दे झोडूक तरी येता जोडूक येता सगळ्यात सोपा बस मी झोडूक येता चल जोड बोला घेता बोल्या सगळ्या इंकाच येता पण तू काय इंटरव्ह्यू बोला घेत नाही काय हा आणि काय बोलायचं मग आता पुढचे पण येतात ते बोलले फक्त मग पुष्पाचाच इंटरव्ह्यू होय. हो ना होय आता ते चॅनलचं नाव सांगते तुका खायचं तर येतात नाव काय तू का कळणार सांगा. येतात म्हटल्यावर येतात ते पण तुझाच घेणार ते का आम्ही नाही कोण असणार. दे ना मग हां
आता तू कसं सांगते होईनाच ना नाही फक्त तुझं मला भीती वाटत म्हणजे आम्ही असं तरी काय केलंस तू बोललाय थोडासा मग त्याकडे तुझं पूर्ण अर्धा आज तुझं इंटरव्ह्यू वेगळं सेपरेट मारा तू नाही मी नाही त्याच्यात कोण त्यांना फक्त पुष्पाच वया कोण एवढं ते ते इंग्लिश चॅनल इंग्लिश चायना हिंदी बोलायचा मराठीत बोलायचं चॅनल इंग्लिश आहे इंग्लिश अँडरस्टँड काकाचं नाव घेतलं काकाचा म्हणजे तुझ्या गोवाचा ना बघितलं गोवाची काय रिॲक्शन काय अजून माहित नाही मला. तू काय बोललो ना छे बोललेच ना काय बागल्याने असलं तो अरे पटापट एवढं बाबा काय स्पीड टाक स्पीड काय तर खतरनाकच केलं हा दाखव पटकन तू आधी कापून दाखव नाही माका येत नाही तू बाबा दाखव बाबा कोणती आडा असता म्हणजे ही कोयती नाही शिवत ही तुझी नाही जलद स्पीड आहे तुझं लावणी लावताना तू फक्त कमी आहे तुझं लावणी लावताना कापूचा काय लावणी लावतं लई कठी ना मला वाटलं तसं स्पीड तुझं होया की काय कापूचा लावणी लावची नाही एकटा पुरा करशील तू या कोपरो एक हो मग आऊता अरे पुरा करूचा आता बसल्या बसल्या बोलता बोलता बघ एवढे गेलं असतं मावशी भाकरी पण कापत भाकरी पाकडी पाकडी ही बा पाकडी ती पण कापतं म्हणता कुसून डोरे का जिवंत सोडू नको लावून हे मारी तू का ठेवतो आमका थोडी चावणार नाही नंदन का पण येतं तू काय भातांच्या कट्ट्यानं पाय देत अकडे कापता अकडे ते टकलेक लावतात आज शाळेला सुट्टी आहे तुझ्या हो वा आव्यात कुसुंड असलं तर टॉप करू पुढे कुसून आता कुसून असलं तर दिसत नाही त्याला पण बसत टी टाइम झालेला आहे भारीवाली दे तू कोयती मागता मी सगळं कापलं कापशी आम्ही नाही काय केलं मी तू तर नाही. माझ्याकडे बघतात का सगळ्याच्या अगोदर पुष्पक मी सांगलं काय काय काम ओळखलंय रे त्याचा लावून हाकडे भाकडे माझ्याकडे तुझा लावता तर मला माहिती आहे पण पुष्पा सांगलंय मी आधी काय सांगलंय मी हो मी म्हटलं कामच्याचो हे बाबा मी नाही काय सांग हो मी गोयाचो झालो हो काम आमच्याकडे जाऊन येईल मी जाऊन येईल मी 3दा येईल मी पण पासा कॅप होईल मग असा खेप आम्ही जाऊन येला आणि तू 3 वेळा तर मित्रांनो आता 5:30 वाजायला आले आणि झोप किती येते आहे बघा डोळ्यावर आणि रात्री पण मी जवळपास 2-3 तासच झोपलो तसंच पहाटे उठून निघालो झोप काही झालेली नाही आता जरा आराम करतो घरी जाऊन बाकी यांची सगळी कामं शेतीची म्हणजे भात कापणीची आता चालू झाली आहेत भात कापणीची जोडणीची सगळी चालूच आहेत कामं मी आता जरा घरी जातो आता हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागात तोपर्यंत बाय बाय काय रे आता खय चल अरे अरे झोपाचा आता माका 2 मिनिटं देऊ पाठी ते बोले फक्त मका पुष्पाचाच इंटरव्ह्यू होया अर्धा आज तुझंच इंटरव्ह्यू वेगळं सेपरेट मारा तू नाही मी नाही त्याच्यात इंग्लिश अँडरस्टँड